या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाची निवडणूक सोमवारी 30 जानेवारीला होत असून 8 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत। सिंधुदुर्ग जिल्ह्यात 7 तहसीलदार कार्यालयांसह एकूण 19 ठिकाणी मतदान केंद्र आहेत। जिल्ह्यात 1456 पुरुष आणि 708 महिला शिक्षक मतदार मिळून 2164 मतदार आहेत। सकाळी 8 ते दुपारी 4 वाजेपर्यंत मतदानाचा वेळ असून जुन्या पद्धतीनुसार म्हणजेच मतपत्रिकेवर मतदान होणार आहे। जिल्ह्यात निवडणुकीची पूर्वतयारी पूर्ण झाली अशी माहिती जिल्हाधिकारी तथा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी के मंजुलक्ष्मी यांनी पत्रकार परिषदेत दिली। देवगड तालुक्यातील टेंबवली कालवीवाडीचे सुपुत्र आणि मुंबई पोलीस दलात पोलीस उपनिरीक्षक पदावर कार्यरत असलेले संतोष सकाराम कोयंडे यांना गुणवत्तापूर्वक सेवेसाठी राष्ट्रपती पदक जाहीर करण्यात आले। महाराष्ट्रातील 74 पोलीस पदक विजेत्यांमध्ये त्यांचाही समावेश आहे। 1988 मध्ये पोलीस दलात दाखल झालेल्या कोयंडे यांनी आजवर 213 विविध पदकं मिळवलीत। त्यात 2020 मध्ये पोलीस महासंचालकांचा उल्लेखनीय सेवा आणि अभिलेख चांगला ठेवल्याबद्दल विशेष सन्मान चिन्हाचाही समावेश आहे। आपल्या 34 वर्षांच्या काळात त्यांनी गुन्हे शाखा आणि पोलीस ठाण्यात उल्लेखनीय सेवा बजावली आहे। राज्यात जून महिन्यात मोठी राजकीय उलथापालथ पाहायला मिळाली होती। एकनाथ शिंदे यांनी बंडखोरी करत भाजपसोबत सत्ता स्थापन केली। त्यानंतर ठाकरे गटानं आक्षेप घेत सर्वोच्च न्यायालयाचं दार ठोठावलंय। अजूनही सत्ता संघर्षाबाबत प्रश्न निकाली लागलेला नाहीये। दरम्यान मोठी माहिती समोर आली असून यावरून राजभवनाविरोधात उच्च न्यायालयात याचिका दाखल होण्याची शक्यता आहे। राजस्थानमध्ये भारतीय हवाई दलाच्या विमानाला भीषण अपघात झालाय। भरतपूरमध्ये एक फायटर जेट विमान कोसळलंय तर मध्य प्रदेशमधील मुरौनाजवळ एक सुखोई 30 आणि मिराज 2000 विमान दुर्घटनाग्रस्त झाले। एकाच वेळी 3 फायटर जेट विमान कोसळल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे। राजस्थानमध्ये सकाळी भरतपूर येथील सेवर पोलीस ठाण्याच्या हद्दीत एक फायटर जेट विमान कोसळलं। फायटर जेट क्रॅश झाल्यानंतर आग लागली। स्फोट झाल्यामुळे विमानाचे तुकडे झालेत। सुदैवानं हे विमान गावात एका शेतात कोसळलं, त्यामुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही। भारत जोडो यात्रा ही सध्या जम्मू काश्मीरमधील अवंतीपोरा येथून मार्गक्रम होते। 30 जानेवारीला राहुल गांधी यांची यात्रा श्रीनगर इथं पोहोचते। या ठिकाणी काँग्रेसनं मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन केलंय। दरम्यान या ठिकाणची सुरक्षा व्यवस्था ढासळल्याचं दिसतंय असं काँग्रेसनं म्हटलंय। याच पार्श्वभूमीवर काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांना स्वतः पत्र लिहित हस्तक्षेप करत येथील अधिकाऱ्यांना पुरेशा सुरक्षा पुरवण्याच्या सूचना देण्याची मागणी पत्राद्वारे केली आहे। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।